तांणी 2 टिमी येवन गोवा इज द बेस्ट प्लेस म्हणून तांणी केल्ले आसा अँड वी आर अगेन वील बी मिटींग द सेंट्रल मिनिस्टर सोनावाला साहेब आणि तातूंतल्यान वी आर सो वॉटर मेट्रो इज अ बिग प्रोजेक्ट for us and we want financial assistance from the center. It's because of that we will be proceeding with all our preparedness to the honorable minister. आणि आम्ही जे वॉटर मेट्रो सर्विसेस तांचे घेतिल्ले आसात आता तो DPR बी करपाचें काम दिल्लें आसा कन्सल्टंट्स अपॉइंट जाले रिपोर्ट्स आयले अँड द रिपोर्ट्स आर इन आवर फेवर बिकॉज द ऑनरेबल प्रायम मिनिस्टर हॅड सेड दॅट वी मस्ट गो अहेड विथ द वॉटर मेट्रोज इन फ्यू states and Goa has got the best of the feasibilities to have this kind of project. So आम्ही progress करतले within a month's time we will come to know. आमचे honorable chief minister will talk to the honorable minister for center आणि आम्ही आमची पत्रां आसा पळय न्ही मुख्यमंत्र्यांनी धाडिल्ली आसात and I think this project will move very fast.